वाडी तालुक्यातील विभूतवाडी गावचे सुपुत्र काकासाहेब पावणे हे वयाच्या 43व्या वर्षी जम्मू काश्मीर येथे शनिवारी शहीद झालेत. विभूतवाडी गावच्या त्यांच्या मायभूमीत रविवारी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी CRPF जवानांनी मानवंदना दिली. पावणे हे जम्मू काश्मीर येथील श्रीनगर येथे केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये हवालदार या पदावर कार्यरत होते. ते शहीद झाल्याची माहिती समजताच आटपाडी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. शहीद जवान काकासाहेब पावणे हे 1 वर्षाने निवृत्त होणार होते, परंतु तत्पूर्वीच त्यांच्यावर काळाने खाला घातला. काकासाहेब यांचं शिक्षण विभूतवाडी येथे झाले. घरची परिस्थिती जेमतेमच होती, त्यातून त्यांनी जिद्द आणि चिकाटीने आपलं शिक्षण पूर्ण करत सैन्यात भरती होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. काकासाहेब पावणे हे केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये भरती झाले. निवृत्त होण्याच्या 1 वर्षाआधीच त्यांच्यावर काळाने खाला घातला आणि ते शहीद झालेत. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, आई, भाऊ, भाऊजाई, मुले असा परिवार आहे. यावेळी माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, वैभव पाटील, सुहास बाबर यांच्यासह तालुक्यातील ग्रामस्थ, केंद्रीय राखीव पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते.